नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे। तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात व्हॉट्सअप स्टेटस आपण काइनमास्टरमधून एडिट करणार आहोत। तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये काइनमास्टरची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही काइनमास्टर आहे ते डाउनलोड करून घ्यायचे। आणि मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला पण लाईक करा। चला मित्रांनो, तुमचा जास्त टाइम वेस्ट करता आजच्या व्हिडिओला सुरू करूया। मित्रांनो, तुम्ही टेलिग्राम ग्रुप आहे तिथे जॉईन नसेल झाला प्लीज तिथे जॉईन व्हा, तिथे सर्व मटेरियल फ्रीमध्ये देत राहतो, तिथंच तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता। चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला ते सुरू करूया। मित्रांनो, काइनमास्टरला ओपन करायचं आहे। काइनमास्टरला ओपन केल्यानंतर प्लसवरती क्लिक करून तो पहिला रेशो आहे 16.9 त्याला सिलेक्ट करायचे। सिलेक्ट केल्यानंतर बॅकग्राऊंडवरती जाऊन आपल्याला ब्लॅक कलर आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे। सिलेक्ट केल्यानंतर त्याची साईज आहे ड्युरेशन आपल्याला 30 सेकंदापर्यंत ॲड करायची। केल्यानंतर आपल्याला ओके करायचं। डबल लेअरवरती जाऊन मीडियावरती तुम्ही ते डाउनलोड केलं असेल त्या फोल्डरला ओपन करायचे। ओपन केल्यानंतर ही व्हिडिओ आपल्याला ॲड करायची। ॲड केल्यानंतर आपल्या ह्या व्हिडिओला फुल स्क्रीन ॲड करून घ्यायची। ॲड करून झाल्यानंतर त्या व्हिडिओवरती क्लिक करून आपल्याला कॉमा कीवर जाऊन आपल्याला एनेबल करून घ्यायचं आहे। मित्रांनो, बघू शकता इथं कलर वेगळा सिलेक्ट झालेला आहे, त्याला आपल्याला ब्ल्यू कलर आहे तो आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे। सिलेक्ट झाल्यानंतर बघू शकता मित्रांनो आपला तो खिडकीमधला तो ब्ल्यू कलर होता तो आपल्याला निघून गेलेला आहे। डबल आपल्या लेअरवरती जायचे, मीडियावरती जायचे, आपल्याला फोटो ॲड करायचे। तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुम्ही फोटो आहे तो ॲड करू शकता। फोटो ॲड केल्यानंतर आपल्याला ह्याला सेंड टू बॅक करून घ्यायचे। सेंड टू बॅक केल्यानंतर आपल्याला ह्याची साईज आहे थोडीशी मोठी करून घ्यायची। डबल आपल्याला थोडी साईज आहे आपल्याला 12 सेकंदापर्यंत करून ॲडजस्ट करून घ्यायची। डबल आपल्या चावीच्या आयकॉनवरती क्लिक करून आपल्याला थोडंसं मोहरं येऊन आपल्याला फोटो आहे असा स्लाईड करायचा आहे थोडासा। डबल थोडंसं मोहरं जायचं आहे, डबल पद्धतीने अशा पद्धतीने स्लाईड करायचं आहे। स्लाईड केल्यानंतर ओके करायचं आहे। तो फोटो संपवते, डबल तिथं क्लिक करून आपला दुसरा फोटो आहे तिथं ॲड करायचा आहे। तो लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन तुम्ही दुसरा फोटो आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे। ॲड केल्यानंतर डबल अशा पद्धतीने आपल्याला फोटो आहे तो ॲड करायचा आहे। ॲड केल्यानंतर त्याची साईज आहे आपल्याला मोठी करून घ्यायची। साईज मोठी केल्यानंतर आपल्याला सेंड टू बॅक करून घ्यायचे। सेंड टू बॅक करून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं डबल चावीच्या आयकॉनवरती क्लिक करायचे। फोटोवरती अशा पद्धतीने असे इकडं तिकडं सरकवायचे। सरकलं झाल्यानंतर थोडंसं पुढे जाऊन आपल्याला डबल आपल्या पद्धतीने असं मूव करायचं आहे। मूव झाल्यानंतर डबल फोटो संपवतं आहे, तिथं जाऊन आपला दुसरा फोटो अजून एक ॲड करायचा आहे। आपल्याला अशा पद्धतीने 3 फोटो ॲड करावे लागेल। तुमच्याकडे नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये हे फोटो दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही हे डाउनलोड करून घ्यायचे। अशा पद्धतीने ॲड करून डबल या फोटोला सेंड टू बॅक करून घ्यायचे। सेंड टू बॅक झाल्यानंतर ह्या फोटोला इफेक्ट द्यायचा आहे दुसरा। ओव्हरली ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्याला याला फ्लोटिंगचा इफेक्ट आहे तो आपल्याला द्यायचा आहे। दिल्यानंतर ओके करायचे। ओके करायचे, डबल लेअरवरती जाऊन मीडियावरती जायचे। गेल्यानंतर आपल्याला एक टेक्स्ट पेन जी आहे भेटून ती आपल्याला ॲड करायची। ॲड केल्यानंतर याची साईज आपल्याला कमी करायची। कमी केल्यानंतर या फोटोला शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे। ॲड केल्यानंतर थोडी साईज येते आपल्याला अशा पद्धतीने वाढून घ्यायची। ॲड झाल्यानंतर अशी ओके करायचे। डबल आपल्याला लेअरवरती जायचे, मीडियावरती जाऊन आपल्याला एक फोटो आहे तो आपल्याला रिमूव्ह झालेला पाहिजे। रिमूव्ह तुम्हाला करता नसेल तर गुगलवरती जाऊन तुम्ही रिमूव्ह बिग वेबसाईट ओपन करून तुम्ही सहजपणे रिमूव्ह करू शकता। फोटो ॲड केल्यानंतर आपल्या शेवटपर्यंत असे ॲड करून घ्यायचे। ॲड करून झाल्यानंतर फोटो आहे आपल्याला शेवटला अशा पद्धतीने सरकवायचा आहे। सरकून झाल्यानंतर चावीच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, तो फोटो आहे आपल्याला असा मध्ये स्मूव्ह करून घ्यायचा आहे। मूव्ह झाल्यानंतर ओके करायचं आहे। तो लेअरवरती जाऊन आपल्या स्टिकरवरती जाऊन आपल्याला स्मोक व्हिडिओ आहे तिथं आपल्याला ॲड करायचं। तुम्ही गेटवरती जाऊन हा इफेक्ट आहे तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे। डाउनलोड करून झाल्यानंतर त्याला ॲड करायचे। ॲड झाल्यानंतर चौथा ऑप्शनल आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचे। सिलेक्ट झाल्यानंतर त्याची साईज ती शेवटपर्यंत अशी वाढून घ्यायची। वाढून झाल्यानंतर त्याची साईज अशा पद्धतीने मोठ्याने वाढून घ्यायची। वाढवल्यानंतर आपल्याला थोडं स्मोक इफेक्ट पाहिजे आपल्या साईडला ॲड करून द्यायचं। डबल लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपला पार्टिकल आहे ते आपल्याला ॲड करायचे। पार्टिकल ॲड झाल्यानंतर आपल्याला ह्याला फुल स्क्रीन करून घ्यायचे। फुल स्क्रीन झाल्यानंतर बॅडिंगवरती जायचे। बॅडिंगवरती गेल्यानंतर आपल्याला स्क्रीन करून घ्यायचे। स्क्रीन करून झाल्यानंतर आपल्याला डबल लेअरवरती जायचे, मीडियावरती जायचे, आपल्याला लेअर व्हिडिओ आहे ती आपल्याला ॲड करायची। ॲड झाल्यानंतर आपल्याला बॅडिंगवरती जायचे आणि आपल्याला स्क्रीन करून घ्यायचे। स्क्रीन झाल्यानंतर याची साईज आपल्याला कमी करायची। कमी झाल्यानंतर आपल्याला थोडंसं क्रॉप करून घ्यायचे साईज अशा पद्धतीने थोडंसं क्रॉप करून घ्यायचे। क्रॉप झाल्यानंतर व्यवस्थितपणे सेट करायची।
सेट झाल्यानंतर ओके करायचे. डबल ते पार्टिकल आहे आपल्या फ्रंट करून घ्यायचे. ब्रेकिंग फॉन्ट झाल्यानंतर डबल लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपल्या बॉर्डर PNG ती आपल्याला ॲड करायची आहे. बॉर्डर PNG ॲड केल्यानंतर आपल्या फुल स्क्रीन करून घ्यायची. डबल त्याला शॉर्टपर्यंत अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे. आणि राहिलेला पार्ट आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मित्रांनो बघू शकता आपला स्टेटस अशा पद्धतीने एडिटिंग करून झालेला आहे. तो तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो. मित्रांनो मी साऊंड आहे तो म्यूट करून ठेवलेला आहे, कारण का कॉपी स्ट्राईक येऊ शकते, त्याच्यामुळं तुम्हाला अशा पद्धतीने बघू शकता. मित्रांनो तो सॅटेलाइट तो टेक्स्ट PNG आहे तो आपला व्यवस्थितपणे हे सेट झाल्याने त्याला व्यवस्थितपणे सेट करून घ्यायचे. अशा पद्धतीने साईडला सरकून व्यवस्थितपणे ॲड करून घ्यायचे. आणि आपल्यावरती आयकॉन दिसणार त्याच्यावर क्लिक करून या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. टूल आपली साईज HD तुम्ही हाय करू शकता आणि एक्सपोर्ट वरती क्लिक करून व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.